दर्शक हो नमस्कार. रुडन मीडिया नेटवर्कच्या फेसबुक लाईव्हमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मी पुन्हा एकदा फेसबुक लाईव्ह आलेलो आहे आणि यासाठी की आज खरं तर मराठा आरक्षणावरून संपूर्ण महाराष्ट्र गाजतोय. संपूर्ण देशामध्ये देशाचं या एकूणच आरक्षणाच्या संदर्भात देशाचं लक्ष वेधलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर याच मुद्द्यावर जर पाहिलं असेल तर आज कॅबिनेटची एक तातडीची बैठक ही राज्य सरकारने घेतली होती. खरं तर दुपारी या बैठकीला सुरुवात झाली आणि अद्याप ही बैठक सुरू आहे. ही बैठक अजून संपलेली नाही आहे. या बैठकीमध्ये अजून याच एकूणच मराठा आरक्षण या विषयावर नेमकं जो काही निर्णय घ्यायचा आहे किंवा जी काही चर्चा करायचं ती चर्चा देखील सुरू आहे. खरं तर आत्ताच जर पाहिलं असेल तर कॅबिनेट बैठकीमधील जे अधिकारी होते तर ते अधिकारी आता बैठकीमधून बाहेर पडलेले आहेत आणि अधिकारी बाहेर पडल्यानंतर पुन्हा एकदा सर्वच मंत्रिमंडळाचे जे मंत्री महोदय आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यांची आता एक स्वतंत्र बैठक सुरू आहे आणि नक्कीच यावर आता एक फायनल असा अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. मात्र अद्यापही मराठा आरक्षणाबाबत काही निर्णय घेतले आहेत का याबाबतची माहिती थोड्या वेळात पत्रकार परिषद मुख्यमंत्री घेणार आहेत अशी माहिती मिळते आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पत्रकार परिषद घेऊन नेमकं आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये नेमके काय निर्णय घेण्यात आलेले आहेत याची माहिती ते देणार आहेत. मात्र जर पाहिलं असेल एकंदरीत तर ही बैठक अगदी मॅरेथॉन पद्धतीने दुपारपासून सुरू झालेली आहे. बैठकीमध्ये अधिकारी यांच्याकडून एकंदरीत या मराठा आरक्षणासंदर्भातचा जे काही विधेयक मांडायचं आहे तर त्या संदर्भात माहिती घेण्यात आली आणि एक 8 दिवसामध्ये हे विधेयकाचा याबाबतचा अहवाल देण्याबाबतच्याही अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे नक्की जर ह्या 8 दिवसामध्ये जर हे विधेयकाचा अहवाल आला तर त्यावर सर्वांचं जर एकमत झालं तर एकंदरीत तातडीचं असं अधिवेशन देखील बोलावं लागेल याची देखील शक्यता वर्तविण्यात येत आहेत राजकीय वर्तुळातून. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं असेल तर जी आजची कॅबिनेटची बैठक सुरू आहे या बैठकीमध्ये सर्वच राज्य सरकारचे सर्व मंत्री आणि सर्व अधिकारी हे यामध्ये सहभागी झालेले आहेत. एकंदरीत अतिशय मॅरेथॉन पद्धतीने ही बैठक सुरू आहे. दुसरीकडे जर पाहिलं असेल तर जालन्याचा जो मराठा आरक्षणावरून विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटला आणि त्यानंतर एक लाट मराठा आरक्षणाच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि आज ठिकठिकाणी तुम्ही जर पाहिलं असेल तर मराठा आंदोलक हे आपल्या पद्धतीने रास्ता रोकोच्या माध्यमातून लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतात. काही ठिकाणी टॉवरवर चढून आपला निषेध व्यक्त करून ते राज्य सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे राज्यभरात ठिकठिकाणी आता आंदोलनं सुरू झालेली आहेत. आणि त्याचवेळी जर पाहिलं असेल तर मनोज जरांगे पाटील यांनी ही आंदोलनाची जी लाट आहे ती अतिशय तीव्र केलेली आहे. त्यांची तब्येत आता खालावलेली आहे. डॉक्टर वारंवार तिथे जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस करत आहेत. त्यांना सलाईन देखील लावण्यात आलेले. मात्र त्यांनी अगदी ताठर भूमिका घेतलेली आहे की माझ्या जीवाचं जरी बरं वाईट झालं तरी मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि याच त्यांच्या भूमिकेमुळे खरं तर राज्य सरकारचं एक शिष्टमंडळ हे काल स्वतः मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी गेलं होतं. त्यांची मनधरणी करण्याचा देखील प्रयत्न त्यांनी केला. मात्र त्यांनी अगदी आपली स्पष्ट भूमिका सादर केली की तुम्ही मला जरी भेटायला येत असाल, माझी मनधरणी करायची तरी जोपर्यंत तुम्ही मराठा आरक्षणाचा GR माझ्यासमोर घेऊन येत नाही तोपर्यंत आपण उपोषण मागे घेणार नाही, आपलं हे आंदोलन मागे घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका जरांगे पाटील यांनी मांडलेली आहे. नुकतीच त्यांनी पत्रकार परिषद देखील घेतली. एकूणच या कॅबिनेटच्या बैठकीवर जी काही राज्य सरकारची भूमिका आहे किंवा मराठा आरक्षणासंदर्भात किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत जी काही आजच्या या कॅबिनेट बैठकीमध्ये जी चर्चा सुरू आहे तर हे प्रमाणपत्र मिळण्यासाठी जे अहवाल किंवा त्या अहवालामध्ये जे काही पुरावे मागतंय राज्य सरकार तर असे पुरावे
राज्य सरकारने 8 दिवसात हा अहवाल देण्याचं सांगितलेलं आहे, पण आपल्याकडे असे ट्रक भरून असे पुरावे आहेत. जर सरकारने मला सांगितलं तर मी एका दिवसात असे ट्रकभर पुरावे हे राज्य सरकारला देऊ शकतो. अशा पद्धतीने आत्ताच जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. त्यामुळे कुठेतरी मराठा आंदोलक हे आता अगदी मराठा आरक्षणासाठी पेटून उठलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माघार नाही, अशा पद्धतीची भूमिका ही सर्वच आंदोलकांनी घेतलेली दिसते आहे. आणि त्याचवेळी मात्र याची मोठी धास्ती हे राज्य सरकारने घेतलेली आहे आणि राज्य सरकार आता अगदी दुपारपासून सुरू झालेली कॅबिनेट बैठक ही अद्यापही संपलेली नाही, ती बैठक चालू आहे. खरं तर या बैठकीमध्ये जे मराठा आरक्षणाबाबत ज्या अधिकाऱ्यांना जो अहवाल देण्यात सांगितलं गेलं होतं तर त्या अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडल्यानंतर हे सर्व अधिकारी बाहेर पडल्यानंतर आता पुन्हा एकदा ती बैठकीमध्ये स्वतंत्र बैठक अशी सुरू झाल्याने या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार असतील आणि त्याचबरोबर सर्वच मंत्रिमंडळातील सर्व महत्वाचे सर्व मंत्री महोदय हे ही बैठकीमध्ये आहेत. आणि मराठा आरक्षणाचा हा जो काही आता कळीचा मुद्दा बनलेला आहे आणि यावर आता नेमकं राज्य सरकारने आपली नेमकी कोणती भूमिका घ्यावी या संदर्भात त्यांची या बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे. खरं तर मराठा आरक्षण या विषयावर 5 निर्णय हे घ्यावेत अशा पद्धतीची मागणी ही मराठा मोर्चाचे जे आंदोलक आहेत त्यांच्याकडून करण्यात आलेली होती. त्यामुळे या 5 निर्णयावर नेमकं राज्य सरकार आता निर्णय घेणार आहे का याची उत्सुकता किंवा याकडे सर्व राज्याचं आणि देशाचं लक्ष लागलेलं आहे. कारण आत्ताच्या घडीला मराठा आरक्षणाचा हा मुद्दा अतिशय कळीचा बनलेला आहे आणि त्याची धार आता तीव्र झालेली आहे. त्यामुळे नक्कीच आता थोड्या वेळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही बैठक पार पडल्यानंतर पत्रकार परिषद घेणार आहे आणि एकूणच दुपारपासून सुरू झालेल्या या बैठकीमध्ये नेमकं राज्य सरकारने कोणती भूमिका घेतलेली आहे, नेमका कोणता निर्णय घेतलेला हे ते जाहीर करणार आहे. त्यामुळे आता आपण त्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं एकनाथ शिंदे आपली नेमकी कोणती भूमिका मांडतात याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे तुर्तास मी इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा प्रुडंट मीडिया नेटवर्क आणि या माध्यमातून आम्ही थोड्याच वेळामध्ये पुन्हा एकदा मी फेसबुक लाईव्ह येणार आहे आणि नेमकं या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली राज्य सरकारची जी मराठा आरक्षणासंदर्भात जी काय भूमिका आहे ते नेमकी कशा पद्धतीने मांडणार आहे हे तुमच्या समोर मी सादर करणार आहे. तुर्तास मी इथेच थांबतोय. धन्यवाद.